महिन्यामध्ये उष्णता अधिकच वाढते यात शंका नाही, पण काम करून थकवा येतोच, त्यातच उष्णता म्हणजे कित्येक जण गरमीने हैराण झालेले असतात। यासाठी सामान्य गरिबांच्या घरात फ्रीज असतेच असे नाही। यासाठी गरिबांचे फ्रीज म्हणून ओळखले जाणारे मटके हे कित्येक वर्षापासून वापरण्यात येत आहे। या मटक्यातील पाणी हे नारळाप्रमाणे थंडगार असते। यामुळे पूर्वीपासून आजतागायत काही गरीब लोक मटक्याचा वापर करत असतात। याबद्दल एका ग्राहकाने आपल्या प्रतिनिधीशी माहिती दिली। हे गरमी फार वाढल्यामुळे मी घरामध्ये यूज होते म्हणून घेऊन झालो। आता गरमी उरल्या मार्च महिना चालू आहे आणि एप्रिल मे मध्ये उन्हाळा आणि वाढणार, त्याच्यामुळे आम्हाला जरूर पाहिजे म्हणून कोल्ड पाण्यासाठी घेऊन झालं। फ्रीजचं पाणी ते काय एकदम कोल्ड वाटतं, हे का नाही जरा घरच्या पाणी कसं वाटतं म्हणून घेऊन झालं। याबद्दल एका ग्राहकाने आपल्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले की 200 ते 350 रुपयांपर्यंत हे मटके उपलब्ध आहे। कलकत्ता, उस्मानाबाद, गुजरात व राजस्थान मधून ही मटकी बेळगाव येथे विकली जातात। जाणून घेऊया अधिक माहिती। अभी तो फिलहाल में कलकत्ता का है, अभी अहमदाबाद का और गुजरात का आने का है मटका। थोड़ा एक बार थोड़ा गाड़ी लेट हो गया है, ये रस्तों के काम की वजह से। अभी एक 8 दिन में पूरा माल आ जाएगा। अहमदाबाद, गुजरात, राजस्थान ये आने वाला है माल।